दिनांक 16 ऑक्टोबर 2024 रोजी श्री गजलक्ष्मी माता मंदिर श्री पंचायती रिंग रोड त्र्यंबकेश्वर येथे तपोनिधी पंचायती आनंद आखाडा अध्यक्ष त्र्यंबकेश्वर तसेच अखिल भारतीय आखाडा परिषद कोषाध्यक्ष गुरुवर्य श्री श्री 1008 महंत शंकरानंद सरस्वतीजी महाराज तसेच श्री श्री 1008 महंत गणेशानंद सरस्वतीजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत आनंद आखाडा ब्रह्मलीन श्री श्री तपोनिधी सद्गुरु स्वामी शंकरानंदजी सरस्वती महाराज यांचा द्वितीय निर्वाण महोत्सव संपन्न झाला. यावेळी समाधी पूजन, पादुका पूजन, रुद्र अभिषेक व नंतर महाप्रसाद कार्यक्रम संपन्न झाला. आज तपोनिधी पंचायती आनंद आखाड्याचे अध्यक्ष आमचे परमपूज्य सद्गुरु श्री स्वामी सागरानंद सरस्वतीजी महाराज यांचा द्वितीय निर्वाण महोत्सव आज त्र्यंबकेश्वर क्षेत्रामध्ये सर्व साधू संत महंत महामंडलेश्वर वारकरी संप्रदायातील सर्व विद्यार्थी सर्व आलेले अतिथी अर्धर्यु सर्व संत मंडळी स्वामी अमृताश्रम महाराज असतील महंत रामकृष्णदास महाराज लवितकरजी असतील महंत विकासानंद महाराज असतील अजून अन्य अन्य आलेले सर्वच इतर प्रांतातीलही महात्मा लोक असतील सर्वांच्याच उपस्थितीमध्ये त्यांची श्रद्धांजली सभा जप अनुष्ठान गीतापाठ समाधी पूजन एवं पताका पूजन करून सर्व संतांना भोजन ग्रामस्थांना भोजन ते प्रसादी केलेला आहे. तर सर्वांनीच या सत्संगाचा या पूजेचा आनंद घेतला आणि त्यांच्या द्वितीय निर्वाण महोत्सवानिमित्त सर्वांनीच त्यांना भावपूर्ण भावपुष्प अर्पण करून सर्वांनी त्यांच्या आठवणींना उजाळा देऊन एक जी पोकळी निर्माण झालेली होती सर्वांच्या मनामध्ये एक आमचे गुरुवर्य 2 वर्षापूर्वी वैकुंठ गमन झालं ब्रह्मलीन झाले आणि त्या ब्रह्मलीनची क्षमता आजच्या या कार्यक्रमाने असं वाटत नाही की ते खरोखर ब्रह्मलीन झाले. या कार्यक्रमाच्या स्वरूपामध्ये या विशाल जनसागराच्या समुदायामध्ये असं तत्व दिसतं की ते हजर आहे आणि त्यांच्या हजेरीमध्ये आजचा हा निर्वाण महोत्सवाचा कार्यक्रम होतोय असा भास होतोय. कुठेतरी ते जाणवत आहे कुठेतरी कुठल्या तरी एक चैतन्य स्वरूप या मंडपमध्ये या धर्ममंडपामध्ये त्यांच्या या समाधी स्थानावर एक आगळं वेगळं चैतन्य कायम स्वरूपी दिसतं आणि त्या चैतन्यातून असं एक जाणीव होते की महाराजजी या वातावरणामध्ये किंवा या आश्रमामध्ये या आखाड्यामध्ये कायम स्वरूपी चैतन्य स्थितीमध्ये आहे आणि त्यांचं दर्शन वारंवार आम्हाला होतं असंच दर्शन असा आशीर्वाद त्यांचा वारंवार राहो भक्तांनाही राहो सर्व साधू संतांवर त्यांची लोभ असावा भक्तांवर लोभ असावा आशीर्वाद असावा अशीच भगवान त्र्यंबकेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि हे आमच्यातलं चैतन्य आमच्यातला हा प्रेमभाव भक्तांचा साधूंचा हा एकत्रितपणा असा उत्तरोत्तर प्रगतीपथावर राहो वृद्धंगित व्हावं असा स्वामीजींच्यानी प्रार्थना करतो आणि त्यांच्या या द्वितीय निर्वाण महोत्सवानिमित्त त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहून त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. हरिओम हरिओम हरिओम. त्र्यंबक तीर्थ क्षेत्रात श्रीमंत निवृत्तीनाथांच्या चरण सान्निध्यात भारतातील साधू समाजाचं नेतृत्व करणारे परमश्रद्धेय ब्रह्मलीन स्वामी श्री सागरानंद सरस्वती महाराज यांचा द्वितीय निर्वाण दिन या ठिकाणी साजरा करण्यात आला. वैष्णवांचे आखाडे, संन्याशांचे आखाडे, नाथजती आणि वारकरी परंपरेतील सर्व लोक एकत्रित येऊन हा सोहळा इथे संपन्न करण्यात आला. तत्प्रीत्यर्थ प्रत्येक संत महात्मा मंडलेश्वर या पदाधिकाऱ्यांनी आपली स्वामींच्या प्रती भावना व्यक्त केली आणि अन्नदान भंडारा करण्यात आला. स्वामींच्या समाधीला ब्रह्मवर्णांच्या मंत्रघोषात अभिषेक करण्यात आला, आरती झाली आणि अशा प्रकारे हा सोहळा संपन्न झाला. स्वामी सागरानंदजी हे संपूर्ण महाराष्ट्राचं नव्हे तर भारतवर्षाचं नेतृत्व करणारी एक तपस्वी व्यक्ती होती. दीन दुबळे, अनाथ, अपंग, रोगी कुणी असतील त्यांना निरोगी करण्याचं सामर्थ्य स्वामीजींच्या अंगी सातत्याने असायचं. आमचं ज्या साधूपण दिसतंय, यतिधर्म दिसतो, या सगळ्या गोष्टीला कारणीभूत श्रद्धेय ब्रह्मलीन स्वामी सागरानंद सरस्वती होते ही माझी भावना आहे. शंकरम शंकराचार्यम केशवम बादरायणम सूत्रभाष्यकृतो वंदे भगवंतो पुनः पुनः. आज परमपूजनीय आदरणीय प्रातस्मरणीय ब्रह्मलीन स्वामी सागरानंद सरस्वतीजी महाराज यांच्या द्वितीय पुण्यतिथी पुण्यस्मरणानिमित्त संपन्न होत असणारा हा सोहळा, या सोहळ्यामध्ये आणि सर्वच आखाड्यातील जवळजवळ 13 आखाड्यातील सर्व संत महापुरुष उपस्थित झाले
त्याचबरोबर अनेक वैष्णव वारकरी संप्रदायातील सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झाले. स्वामीजींचं जीवन म्हणजे समन्वयात्मक असणारं जीवन होतं. स्वामीजींचं जीवन म्हणजे संपूर्ण सगळ्या समाजाला सागरासारखं एकत्र करणारं जीवन होतं. जसा समुद्र रत्नाकर आहे तसं स्वामीजींच्या जवळ सुद्धा अनेक रत्न प्रत्यक्ष पाहायला मिळाले आणि ते सर्वचे सर्व रत्न आता या ठिकाणी प्रगट सर्व लोकांच्या समोर दिसले. स्वामीजींचं जीवन कार्य अतिशय दिव्य आहे आणि ते दिव्य जीवन कार्य त्यांनी आपल्या सर्व भक्तगणांना अशा पद्धतीने प्रदान केलेलं आहे. पण स्वामीजींच्या मार्गावर सर्वजण या ठिकाणी प्रवास करत आहेत. स्वामीजींनी सांगितलेला जो दिव्य असणारा मार्ग आहे तो सर्वांना आनंद देत आहे, सर्वांना उत्साह देत आहे आणि आपली जी सनातन वैदिक धर्मपरंपरा आहे या धर्मपरंपरेचं संरक्षण करण्याकरिता हे जे येते सर्व संन्यास आहेत, या सर्व संन्याशांना स्वामीजींची जी समाधी आहे ती ऊर्जा देत आहे आणि त्या माध्यमातून सर्वजण धर्मकार्य करत आहेत. तो सुंदर असणारा सोहळा आपल्याला या ठिकाणी प्रत्यक्ष पाहायला मिळाला. सर्व समन्वयात्मक सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झाली आणि सर्वांनी स्वामीजींच्या दर्शनाचा लाभ या माध्यमातून प्राप्त करून घेतला. असं सर्वांना स्वामीजींचा कृपाशीर्वाद प्राप्त होत राहावा आणि सर्वांना स्वामीजींच्या माध्यमातून दिव्य ऊर्जा प्राप्त होत राहावी असे सदिच्छा व्यक्त करतो. हरिओम. हर हर महादेव. तमकेश्वर महादेव की जय. तमकेश्वर महादेव में अपने बड़े महाराज जी सागरानंद स्वामी जी की समाधि के वहां में खड़ा हूँ और जहाँ भोलेनाथ का लिंग है उनके नीचे ही उनकी समाधि है करके, तो बड़े भाग्य है जो यहाँ पे मैं आया और यहाँ पे इनके दर्शन हुए और महाभंडारे का लाभ मिला. और ऐसे ही बड़े महाराज जी सागरानंद स्वामी जी का आशीर्वाद हमारे परिवार के ऊपर बरसते रहे और ऐसे ही भंडारा होते रहे, ऐसा भोलेनाथ के चरणों में नम्र विनंती. बोलो सागरानंद जी महाराज की. वृत्त संकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.